नमस्कार. आपण ऐकत आहात श्री ज्ञानेश्वरी अध्याय 10. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसारतम सूर्या अपरिमित परमवीर्या तरुणतरतुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणि निधाना सज्जन नवन चंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मनुभवन नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवे भ कुंभ भर्जना विश्वोद्भव भुवना. श्री गुरुराया तुमचा अनुग्रहू गणेशू जय दे आपुला सौरसू तै सारस्वती प्रवेशू बाळकाही आथी. जी दैविकी उदार वाचा जय उद्देशू ते नाभिकाराचा तै नवरस सुधाब्दीचा थावो लाभे. जी आपुलिया स्नेहाची वागेश्वरी जरी मुकेया ते अंगीकारी तो वाचस्पतीशी करी प्रबंधू होडा. हे असो दिठी जयावरी झळके की हा पद्मकरू माथा पारुखे तो जीवीची परी तुके महेशिंसी. एवढे जिये महिमेचे करणे ते वाचाबळे वानुमी कवणे का सूर्याची अंगा उठणे लागत असे. केऊता कल्पतरुवरी फुलवरा कायसेनी पाहणे क्षीरसागरा कवणे वासी कापुरा सुवासुदेवो. चंदनाते कायसेनी चर्चावे अमृताते केऊते रांधावे गगनावरी उभवावे गडे केवी. तैसे श्री गुरुचे महिमान आकळीते के असे साधन हे जाणो निमिया नमन निवांत केले. जरी प्रज्ञेचे नि आथिलेपणे श्री गुरु समर्थ्या रूप करू म्हणे तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल का सांडे पंधरया रजतवणी तैशी स्तुतीची बोलणी उगियाची माथा ठेवीजे चरणी हेची भले. मग म्हणितले जी स्वामी भलेनी ममत्वे देखिले तुम्ही म्हणोनी कृष्णार्जुन संगमी प्रयागवटू जाहलो. मागा तुदहे म्हणतलेयांसाठी आगविया क्षीराब्दीची करुनी वाटी उपमन्यू पुढे दुर्जटी ठेविली जैसी. ना तरी वैकुंठपीठ नायके रुसला ध्रुव कवतिके बुझाविला देऊनी भातुके ध्रुवपदाचे. तैसी जे ब्रह्मविद्या रावो सकळ शास्त्रांचा विवंसता ठावो ते भगवद्गीता वोवी एगावो ऐसे केले. जे बोलणियाचे राणी हिंडता नायकी जे फळलिया अक्षराची वार्ता परिते वाचची केली कल्पलता विवेकाची. होती देहबुद्धी एकसरी ते आनंद भांडारा केली वोवरी मन गीतार्थ सागरी जळशयन झाले. ऐसे एक एक देवांचे करणे ते अपार बोलो केवी मे जाणे तरी अनुवादलो धीटपणे ते उपजसेही जोजी. आता आपुलेनी कृपा प्रसादे मिया भगवद्गीता वोवी प्रबंधे पूर्वखंड विनोदे वाखाणिले. प्रथमी अर्जुनाचा विषादू दुजी बोलिला योगू विशुदू परी सांख्यबुद्धीसी भेदू दाऊनिया. तिजी केवळ कर्म प्रतिष्ठिले तेची चतुर्थी ज्ञानेशी प्रगटिले. पंचमी गवरिले योग तत्व तेची षष्ठमाजी प्रगट आसना लागो निस्पष्ट जीवात्म भाव एकवट होती जेणे. तैसी जे योगस्थिती आणि योगभ्रष्टांचे गती ते आगवीची उपपत्ती सांगितली षष्टी. तयावरी सप्तमी प्रकृती परिहार उपक्रमी भजती जे पुरुषोत्तमी ते बोलिले चारी. पाठी सप्तप्रश्नविधी बोलोनी प्रयाण समय सिद्धी एवं ते सकळ वाक्यवधी अष्टमाध्यायी. आता शब्दब्रह्मी असांख्यके जे तुला काही अभिप्राय पिके ते तुला महाभारते एके लक्षे जोडे. तिये आगवांची जे महाभारती ते लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती आणि जो अभिप्रावो सातेशती तो एकलाची नवमी. म्हणून नवमीची या अभिप्राया सहसा मुद्रा लावावया
बिहाला मग मी वाया गर्व का करू. अहो गुळसाखरे मालयाचे, हे बांधे तरी एकाची रसाचे. परिस्वाद गोडीयेचे, आन आन जैसे. एक जाणोनिया बोलती, एक ठाये ठावो जाणविती. एक जाणो जात हरपती, जाणते गुणेशी. हे ऐसे अध्याय गीतेचे, परी अनिर्वाच्यपण नवमाचे. तो अनुवादलो हे तुमचे, सामर्थ्य प्रभू. अहो एकाची शाटी तपिन्नली, एकी सृष्टीवरी सृष्टी केली. एकी पाषाणी वावुनी उतरली, समुद्री कटके. एकी आकाशी सूर्याते धरिले, एकी चुळीची सागराते भरिले. तैसे मज मुकया करवी बोलविले, अनिर्वाच्य तुम्ही. परी हे असो एथ ऐसे, राम रावण झुंजिनले कैसे. राम रावण जैसे मिनले समरी. तैसे नवमी श्रीकृष्णाचे बोलणे, ते नवमीची ती ऐसे मी म्हणे. या निवाडा तत्वज्ञू जाणे, जया गीतार्थू हाती. एवं नववी अध्याय पहिले, मिया मती सारिखे वाखाणिले. आता उत्तरखंड उवाईले, ग्रंथाचे ऐका. येथ विभूती प्रतिविभूती, प्रस्तुत अर्जुना सांगी जेती. ते विदग्धा रसवृत्ती, मणिपैल कथा. देशीये चेनी नागरपणे, शांतू शृंगाराते जिणे. तरी ओविया होती लेणे, साहित्यासी. मूळ ग्रंथीची या संस्कृता, वरी मराठी नीट पडता. अभिप्राय मानलिया उचिता, कवण लेणे. कवण भूमी हे न चोजवे, जैसे अंगाचेनी सुंदरपणे. लेणिया अंगची होय लेणे, तेथ अलंकारिले कवण कवणे. हे निर्वेचना, तैसी देशीय आणि संस्कृतवाणी. एका भावार्थाच्या सुखासनी, शोभती आयणी चोखट ऐका. उठावलिया भावारूप, करिता रसवृत्तीचे लागे वडप. चातुर्य म्हणे पडप, जोडले आम्हा. तैसे देशीयेचे लावण्य, हिरोनी आणिले तारुण्य. मग रचिले अगण्य गीता तत्व. जो चराचर परमगुरु, चतुरचित्त चमत्कारू. तो ऐका यादवेश्वरू, बोलता चाहला. ज्ञानदेव निवृत्तीचा म्हणे, ऐसे बोलिले श्रीहरी तेणे. अर्जुना आगवियाची मातू अंतःकरणे, दडवता आहासी. आम्ही मागील जे निरूपण केले, ते तुझे अवधानची पाहिले. तव टाचे नवे भले, पुरते आहे. घटी थोडेसे उदक घालिजे, तेणे न गळे तरी वरिता भरिजे. तैसा परसवनी पाहिलासी तव परिसविजे, ऐसेची होतसे. अवचितयावरी सर्वस्व सांडिजे, मग चोख तरी तोची भांडारी कीजे. तैसा किरीटी तू आता माझे, निजधाम की. ऐसे अर्जुना येऊ ते सर्वेश्वरे, पाहोनी बोलिले अद्यांतरे. गिरी देखोनी सुभरे, मेघू जैसा. तैसा कृपाळुवांचा रावो, म्हणे आईके गा महाबाहो. सांगितलाची अभिप्रावो, सांगेन पुढती. पै प्रतिवर्षी क्षेत्र पेरीजे, पिकांची जवजव वाढी देखिजे. या लागी नुबगिजे, वाहो करिता. पुढत पुढती पुटे देता, जोडे वानियेची अधिकता. म्हणवनी सोने पांडुसुता, शोधूंची आवडे. तैसे एत पार्था, तुझ आभार नाही सर्वथा. आम्ही आपुलियाची स्वार्था, बोलो पुढती. जैसे बाळका लेवविजे लेणे, तया शृंगारा बाळकाई जाणे. परिते सुखाचे सोहळे भोगणे, माऊलिये दिठी. तैसे तुझे हित आगवे, जव जव का तुझ फावे. तव तव आमुचे सुख दुणावे, ऐसे आहे. आता अर्जुना असो हे विकडी, मज उघड तुझी आवडी. म्हणोनी तृप्तीची सवडी, बोलता न पडे. आम्हा येतुलियाची कारणे, तेची ते तुझशी बोलणे. परी असो हे अंतःकरणे, अवधान देई. तरी ऐके गा सुवर्म, वाक्य माझे परम. जे अक्षरे लेऊनी परब्रह्म, तुझे खेवासी आले. तरी किरीटी तू माते, नेणसी ना निरुते. तरी गाजो मी येथे, ते विश्वची हे. एथ वेद मुके जाहले, मन पवन पांगुळले. रातीविण मावळले, रविशशी जेथ. आगा उदरीचा गर्भू जैसा, न देखे आपुलिये मातेची वयसा. मी आगवे या तेव्हा तैसा, नेणवे काही. आणि जळचरा उद्धीचे मान,
मशका नोलांडवेची गगन, तेवी महर्षींचे ज्ञान ने देखेची माते. मी कवण पाके तुला, कवणाचा कै जाहला, या निवृत्ती करिता बोला कल्प गेले. काजे महर्षी आणि या देवा, येरा भूतजाताम सर्वाम, मी आदी म्हणून पांडवा अवघड जाणता. उतरले उदक पर्वत वळगे, जरी झाड वाढत मुळी लागे, तरी मिया झाले निजगे जाणीजे माते. का गाभवने वटू गिवसवे, तरी जरी तरंगी सागरू साठवे. का परमाणू माझी सामावे भूगोलू हा, तरी मिया झालिया जीवा महर्षी अथवा देवा. माते जाणावया होआवा अवकाशू गा, ऐसाही जरी विपाये सांडोनी पुढील पाये. सर्वेंद्रियांसी होये पाठीमोरा जो, पर्वतलाही वेगी बहुडे, देह सांडूनी मागलीकडे. महाभूतांची या चढे मातयावरी, तेथ राहोनी ठाये टिके. स्वप्न प्रकाशे चोखे, अजत्व माझे देखे आपुलिया डोळा. मी आदिसी परू, सकळ लोक महेश्वरू. ऐसिया माते जो नरू, या परी जाणे. जो पाषाणा माझी परिसू, जैसा रसांतू सिद्ध रसू. तैसा मनुष्यांतू तो अंशू, माझाची जाण. तो जालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब. येर माणूसपण ते भांब, लौकिक बागू. अगा अवचिता कापुरा, माझी सापडला हिरा. वरी पडलिया निरा, न निगे केवी. तैसा मनुष्य लोकांतू, तो जरी जाहला प्राकृतू. तरी प्रकृती दोषाची मातू, नेणेची की. तो आपसयेची सांडीजे पापी, जैसा जळत चंदुन सर्पी. तेवी माते जाणे तो संकल्पी, वर्जुनी घापे. तेची आमुते कैसे जाणीजे, ऐसे कल्पी जरी चित्त तुझे. तरी मी ऐसा हे माझे भाव ऐके. जे वेगळालिया भूती, सारिखे होऊनी प्रकृती. विखुरले आहे ती त्रिजगती, आगविये. ते प्रथम जाण बुद्धी, मग ज्ञानने निरविधी. असमोह सहनसिद्धी, क्षमा सत्य. मग शमदम दोन्ही, सुख दुःख वर्ते जे जनी. अर्जुना भाव भाव मानी, भावाची माझी. पै भय आणि निर्भयता, अहिंसा आणि समता. तुष्टी तप पंडुसुता, दान जे गा. अगायश अपकीर्ती, हे जे भाव सर्वत्र दिसती. ते मजची पासुनी होती, भूतांची या ठाई. जैसी भूते आहाती सिनानी, तैसेची हे वेगळाले मानी. एक उपजती माझ्या ज्ञानी, एकणे न ती माते. प्रकाशू आणि कवडसे, हे सूर्याची स्तव. जैसे प्रकाश उदयी दिसे, तम अस्तुसी. आणि माझे जाणणे नेणणे, ते तव भूताची या देवाचे करणे. म्हणूनी भूती भावाचे होणे, विषम पडे. या परी माझी या भावी, हे जीवसृष्टी आहे आगवी. गुंतली असे जाणावी पंडू कुमरा. आता ये सृष्टीचे पालक, जया आदिन वर्तती लोक. ते 11 भाव आणिक, सांगेन तुझ. तरी आगवांची गुणी वृद्ध, जे महर्षी माझी प्रबुद्ध. कश्यपादी प्रसिद्ध सप्तऋषी, आणि काही सांगजतील. जे का 14 अंतुल मुद्दल, स्वयंभू मुख्य वडील चारी म्हणू. ऐसे हे 11 माझ्या मनी जाहले धनुर्धरा. सृष्टीची या व्यापारा लागोनिया. जै लोकांची व्यवस्था न पडे, जै या त्रिभुवनाचे काही न मांडे. ते महाभूतांचे दळवांडे, अचुंबित असे. तैची हे जाहले, मग इही लोक केले. तेथ अध्यक्ष रचुनी ठेविले, इही जन. म्हणूनी 11 हे राजा, मग येर जग यांची या प्रजा. एवं विश्व विस्तारू हा माझा, ऐसेची जाण. पाहे पा आरंभी बीज एकले, मग तेची विरुढलिया बुड जाहले. बुडी कोंब निघाले खादियांचे. खादियांपासूनी अनेका, फुटलिया नाना शाखा. शाखांस्तव देखा पल्लव पाने. पल्लवी फूल फळ, एवं वृक्षत्व जाहले सकळ. ते निर्धारिता केवळ, बीजची आघवे. तैसे मी एकची पाहिले, मग मी तेची मन ते व्याले. तेथ सप्तऋषी जाहले,
आणिचारी म्हणू. इही लोकपाळ केले, लोकपाळी विविध लोक सृजिले, लोकांपासून निपजले प्रजा जात. ऐसे हे विश्व जेते, मीची विस्तारिलोसे निरुते, परिभावचे निहाते माने जया. या लागी सुभद्रापती, हे भाव इया माझी या विभूती, आणि यांची या व्याप्ती व्यापिले जग. म्हणून गा या परी ब्रह्मदीपी पिलिकावरी, मी वाचुनी दुसरी गोठी नाही. ऐसे जाणे जो साचे, तया चेईरे जाहले ज्ञानाचे, म्हणून उत्तमाधम भेदाचे दुःस्वप्न न देखे. मी माझी या विभूती विभूती अधिष्ठिली या व्यक्ती, हे आघवे योग प्रतिती एकची मानी. म्हणून निशंके येणे महायोगे, मज मीनला मनाचे अंगे, एथ संशय करणे न लगे, तो त्रिशुद्धी जाहला. काजे ऐसी किरीटी, माते भजे जो अभेदा दिठी, तयाचिये भजनाचे नाटी सुती मज. म्हणून अभेदे जो भक्तियोगू, तेथ शंका नाही नये खंगू, करिता ठेला तरी चांगू, ते सांगितले षष्ठी. तोची अभेदू कैसा, हे जाणावया मानसा, साध झाली तरी परियेसा, बोली जेल. तरी मीची एक सर्वा, या जगा जन्म पांडवा, आणि मजची पासुनी आगवा निर्वाहो यांचा. कल्लोळ माळा अनेगा, जन्मजळींची पैगा, आणि तया जळची आश्रयो तरंगा, जीवनही जळ. ऐसे आगवाची ठाई, तया जळची जेवी पाही, तैसा मी वाचुनी नाही विश्वी इये. ऐसिया व्यापका माते, मानुनी जे भजती भल तेथे, परी साचोकारे उदिते प्रेम भावे. देशकाळ वर्तमान, आघवे मजसी करुनी अभिन्न, जैसा वायू होऊन गगन, गगनीची विचरे. ऐसे जे निजज्ञानी, खेळत सुखे त्रिभुवनी, जगद्रूपामनी साठवुनी माते. जे जे भेटे भूत, ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगू निश्चित जाण माझा. चित्ते मीची जाहाले, मियांची प्राणी धाले, जीवो मरो विसरले, बोधाची या भुली. मग तया बोधाचे माझे, नाचती संवाद सुखाची भोजे, आता एकमेका घेपे दिजे बोधची वरी. जैशी जवळिकेची सरोवरे, उचंबळली या कालवती परस्परे, मग तरंगासी धवळारे तरंगाची होती. तैसी येरांची मिळणी, पडत आनंद कल्लोळांची वेणी, तेथ बोध बोधांची लेणी, बोधेची मिरवी. जैसे सूर्ये सूर्याते ओवळिले, की चंद्रे चंद्रम्या क्षेम दिदले, नातरी सरिसोनी पाडे मिनले दोन्ही वोघ. तैसे प्रयाग होत सामरस्याचे, वरी वोसाण तरत सात्विकांचे, ते संवाद चतुष्पथींचे गणेश जाहले. तेव्हा तया महासुखाचे निभरे, धावोनी देहाची या गावा बाहेरे, मिया धाले तेणे उद्गारे लागती गाजो. पै गुरुशिष्यांची या एकांती, जे अक्षरा एकाची वदंती, ते मेघाची या परी त्रिजगती गर्जती सैघ. जैसी कमळकळिका झालेपणे, हृदीची या मकरंदाते राखो नेणे, रे दे राया रंका पारणे अमोदाचे. तैसेची माते विश्वी कथित, कथितेनी तोषे कथू विसरत, मग तया विसरा माझी विरत आंगे जीवे. ऐसे प्रेमाचे नि बहुवसपणे, नाही राती दिवो जाणणे, केले माझे सुख अव्यंगवाणे आपण पेया जिही. तया मगजे आम्ही काही, द्यावे अर्जुना पाही, ते ठाईंचीच तीही घेतली सेल. काते जिया वाटा, निघाले गा सुभटा, ते सोय पाहोनी आव्हांटा स्वर्गाप स्वर्ग. म्हणून तिही जे प्रेम धरिले, तेची आमुचे देणे उपाईले, परी आम्ही देयावे हेही केले तिहींची म्हणिपे. आता यावरी येतुली घडे, जे तेची सुख आगळे वाढे, आणि काळाची दृष्टी न पडे हे आम्हा करणे. लढेयाची या बाळका किरीटी, गवसणी करुनी स्नेहांची या दिठी, जैसी खेळता पाठोपाठी माऊली धावे. ते जो जो खेळ दावी, तो तो पुढे सोनयाचा करुनी ठेवी, तैसी उपास्तीची पदवी पोषितमी जाये. जिये पदवीचेनी पोषके, ते माते पावती यथा सुखे, हे पाळती मज विषेखे आवडे करू. पैगा भक्तासी माझे कोड, मज तयाचे अनन्य गतीची चाड, काजे प्रेमळांचे सांकड आमुची या घरी. पाहे पा स्वर्ग मोक्ष उपाईले, दोन्ही मार्ग तयाची वाहणी केले, आम्ही अंगही शेखी वेचिले लक्ष्मी येसी. परी
आपण पे विणजे एक, ते तैसेची सुख साजूक, सप्रेलांगी देख ठेविले जतन. हा ठायवरी किरीटी, आम्ही प्रेमळू घेवो आपण यासाठी. या बोली बोलीजत गोष्टी, तैसिया नवती गा. म्हणवनी मज आत्मयाचा भावो, जिही जियावया केला ठावो. एकमी वाचुनी वावो, येर मानिले जिही. तया तत्वज्ञा चोखटा, दिवी पोतासाची सुभटा. मग मीची होऊनी दिवटा, पुढा पुढा चाले. अज्ञानाची ये राती, माझी तमाची मिळणी दाटती. ते नाशुनी घाली परवती, तया करी नित्योदयो. ऐसी प्रेमळाचे नि प्रियोत्तमे, बोलिले जेथ पुरुषोत्तमे. तेथ अर्जुन मनोधर्मे, निवालो म्हणतसे. हा होजी अवधारा, भला केलू फेडिला संसारा. जाहलो जननी जठर जोहरा, वेगळा प्रभू. जी जन्मले पण आपुले, हे आजी मिया डोळा देखिले. जीवित हाता चढले, आवडत असे. आजी आयुष्या उजवण जाहली, माझी या दैवा दशा उदयली. जे वाक्यकृपा लादली, दैविकेनी मुखे. आता येणे वचन तेजा करे, फिटले आतील बाहेरील अंधारे. म्हणवनी देखत असे साचोकारे, स्वरूप तुझे. तरी होसी गा तू परब्रह्म, जे या महाभूता विसंवते धाम. पवित्र तू परम जगन्नाथा, तू परम दैवत तिही देवा. तू पुरुष जी पंचविसावा, दिव्य तू प्रकृती भावा. पहिली कडील अनादि सिद्ध तू स्वामी, जो नाकळजिसी जन्मधर्मी. तो तू हे आम्ही जाणितले आता. तू या कालत्रयासी सूत्री, तू जीवकळेची अधिष्ठात्री. तू ब्रह्मकटाह धात्री, हे कळले पुढे. पै आणि कही एके परी, इयेची प्रतीतीची येतसे थोरी. जे मांगे ऐसीची पृषीश्वरी, सांगितले तू ते. तरी परितया सांगितली याचे साचपण, हे आता देखतसे अंतःकरण. जे कृपा केली आपण, म्हणवनी देवा. एरवी नारदू अखंड जवळाये, तोही ऐसेची वचनी गाये. परी अर्थ न बुजो निठाये, गीत सुखची ऐको. हा गा आंधळे यांच्या गावी, आपण पे प्रगटले रवी. तरी तीही वोतपिलीची घ्यावी, वांचुनी प्रकाशू कैचा. परी देवर्षी अध्यात्मगाता, आहाच रांगा गेसी जे मधुरता. तेची फावे ये रचिता, न लगेची काही. पै आसिता देवाला चेनी मुखे, मी एवं विद्या तू ते आईके. परी ते बुद्धी विषय विखे, घरिली होती. विषय विषाचा पडिपाडू, गोड परमार्थू लागे कडू. कडू विषय तो गोडू, जीवासी जाहला. आणि हे आणिकांचे काय सांगावे, राऊळा आपणची येऊनी व्यास देवे. तुझे स्वरूप आघवे, सर्वदा सांगिजे. परी तो अंधारी चिंतामणी देखिला, जेवी नव्हे या बुद्धी उपेक्षिला. पाठी दिनोदयी ओळखिला, होय म्हणोनी. तैसी व्यासादिकांची बोलणी, तिया मजपाशी चित्रज्ञांची या खाणी. परी उपेक्षिल्या जात होती या तरणी, तुझविण कृष्णा. ते आता वाक्य सूर्यकर तुझे फाकले, आणि ऋषी मार्ग होते जे कथिले. तया आगमियांचेची फिटले, अनोळखपण. जी ज्ञानाचे बीज तयांचे बोल, माझी हृदय भूमिके पडिले सखोल. वरी इये कृपेची जाहाली बोल, म्हणून संवाद फळेशी उठले. अहो नारदादिका संता, त्यांची या उक्तिरूप सरिता. मी महोदधी जाहलो अनंता, संवाद सुखाचा. प्रभू आघवे वीण येणे जन्मे, जिये पुण्ये केली मिया उत्तमे. तयांची न ठकतीची अंगी कामे, सद्गुरु तुवा. ए रवी वडील वडिलांचे निमुखे, मी सदा तुते कानी आईके. परिकृपा न किजेची तुवा एके, तव नेणे विची काही. म्हणवनी भाग्य जे सानुकूळ, जलिया केले उद्यम सदा सफळ. तैसे श्रुताधीत सकळ, गुरुकृपा साच. जी बन करू झाडे सिंपी जीवेसाठी, पाडुनी जन्मे काढी आटी. परी फळेची तैसी भेटी, जे वसंतु पावे. अहो विषमाजे वोहट पडे, तै मधुर ते मधुर आवडे. पै रसायने ते गोडे, जे आरोग्य देही. का इंद्रिये वाचा प्राण, या जालियांचे तैची सार्थकपण. जै चैतन्य येऊनी आपण, संजरे माझी. तैसे शब्दजात ओलांडिले, अथवा योगाधिक जे अभ्यासिले. ते तैची म्हणे ये आपुले, जय सानुकुलू श्रीगुरु. ऐसिये जालिये प्रतितेची निमाजे, अर्जुन निश्चयाची नाचतुसे भोजे. तेवीची म्हणे देवा तुझे, वाक्य मज मानले. तरी साचची हे कैवल्यपती, मज त्रिशुद्धी आली प्रतीती. जे तू देवदानवांची ये माती, योग जोगा नवसी.
तुझे वाक्य व्यक्ती न येता देवा, जो आपुलिया जाणे जाणीवा, तो कहीची नोहे मे मदभावा, भरवसेनी आले. येथ आपुले वाढपण जैसे, आपणची जाणीजे आकाशे, कामी येतुली घनवट ऐसे, पृथ्वीची जाणे. तैसा आपुलिये सर्वशक्ती, तुझ तुची जाणसी लक्ष्मीपती. ये रे वेदाधिकमती, मिरविती वाया, हागा मनाते मागा सांडावे, पवनाते वावी मवावे, आदिशून्य तरोनी जावे, केऊते बाही. तैसे हे तुझे जाणणे आहे, म्हणून कोणाही ठाऊके नोहे. आता तुझे ज्ञान होये, तुझची जोगो, पज्जी आपणयाते तुची जाणसी, आणि कांते सांगावयाही समर्थ होसी. तरी आता एक वेळ घाम पुसी, आरतीची ये निडळीचा. हे ऐकिले की भूतभावना, त्रिभुवन गज पंचानना, सकल देवदेवता चारणा, जगन्नायका. जरी थोरी तुझी पाहत आहो, तरी पासी उभे ठाकावयाही योग्य नोहो. या शोचता जरी विनवू उभी हो, तरी आन उपायो नाही. भरले समुद्र सरिता चहूकडे, परी ते बापियासी कोरडे. काय जय मेघोनी थेंबुटा पडे, ते पाणी कितया. तैसे श्री गुरु सर्वत्र आधी, परी कृष्णा आम्हा तुची गती. हे असो मज प्रती विभूती सांगे, जी तुझी या विभूती आघविया. परी व्यापिती या शक्ती दिव्या जिया, तिया आपुलिया दावाविया आपण मज. जी ही विभूती यया समजता, लोका ते व्यापुनी आहासी अनंता. तिया प्रधाना नामांकिता, प्रगटा करी. जी कैसे मिया जाणावे, काय जाणोनी सदा चिंतावे. जरी तुची म्हणो आघवे, तरी चिंतनची न घडे. म्हणून मागा भाव जैसे, आपुले सांगितले तुवा उद्देशे. आता विस्तारोनी तैसे, एक वेळ बोले. जया जया भावजिया ठाई, तू ते चिंतिता मज सायासु नाही. तो विवळ करुनी देई योगू आपला, आणि पुसलिया जिया विभूती. त्याही बोलाविया भूतपती, येथ म्हणसी जरी पुढती, काय सांगो. तरी हा भाव मना, जणे जाय हो जनार्दना. पै साकृताही अमृतपाना, नान म्हणवे जेवी. जे काळकुटाचे सहोदर, जे मृत्यू भेणे प्याले अमर. तरी देहाचे पुरंदर, 14 जाती. ऐसा कवण एक क्षीराब्धीचा रसू, जया वायांची अमृतपणाचा आभासू. तयाची हा मिठांशू, जे पुरे म्हणो नेदी. तया पाबळयाही येतुलेवरी, गोडीची ये आथी थोरी. मग हे तव अवधारी, परमामृत साचे. जे मंदराचळू न ढळिता, क्षीरसागरू न डहुळिता. अनादी स्वभावता, आई ते आहे. जे द्रवना नव्हे बद्ध, जेथ नेणजसी रसगंध. जे भलतयाही सिद्ध, आठवलेची फावे. जयाची गोठीची ऐकत खेवो, आघवा संसारू होय वावो. बळया नित्यता लागे येवो, आपण पेया. जन्म मृत्यूची भाक, हारपोनी जाय निश्चेक. आत बाहेरी महासुख, वाढोची लागे. मग दैवगत्या जरी सेविजे, तरी ते आपणची होऊनी ठाकीजे. ते तुझ देता चित्त माझे, पुरे म्हणू न शके. तुझे नामची आम्हा आवडे, वरी भेटी होय आणि जवळीक जोडे. पाठी गोटी सांगसी सुरवाडे, आनंदाचेनी. आता हे सुख काहीसा सारिखे, काही निर्वेचना मज पारित होके. तरी येतुले जाणे येणे, मुखे पुनरुक्ती हो. हागा सूर्य कायशिळा, अग्नी म्हणो येत आहे वोविळा. का नित्य वाहतया गंगाजळा, पारसेपण असे. तू आ स्वमुखे जे बोलिले, हे आम्ही नादासी रूप देखिले. आजी चंदन तरुची फुले, तुरुंबित हो मा. तया पार्थाची या बोला, सर्वांगे श्रीकृष्ण डोलला. म्हणे भक्तिज्ञानासी जाहला, आगरू हा. ऐसा पतिकाराची या तोषांतू, प्रेमाचा वेग उचंबळतू. तो सायासे सावरुनी अनंतू, काय बोले. मी पितामहाचा पिता, हे आठविताही नाठवे चित्ता. की म्हणतसे बा पंडुसुता, भले केले. अर्जुना ते बा म्हणे येत काही, आम्हा विस्मो करावया कारण नाही. अंगे तो लेकरू काही, नवेची नंदाचे. परी प्रस्तुत ऐसे असो, हे करवी आवडीचा अतिसो. मग म्हणे आईके सांगतसो, धनुर्धरा. तरी तुवा पुसलिया विभूती, तयांचे अपारपण सुभद्रापती. ज्या माझे याची परी माझी एमती, आकळती ना. अंगीची या रोमा किती, जयाची या तयासीन गणवती. तैसिया माझी या विभूती, असंख्य मज.
एरवी तरी मी कैसा केवडा, म्हणवनी आपण पयाही नव्हेची फुडा, या लागी प्रधाना जिया रूढा, तिया आईके. जिया जाणतलियासाठी आघवया जाणवतील किरीटी, जैसे बीज आली आमुठी तरुची आला होय. का उद्यान हाता चढिनले तरी आपैसी सापडली फळे फुले, तैवी देखिलिया जिया देखवले विश्व सफळ. एरवी साचची गा धनुर्धरा, नाही शेवटू माझिया विस्तारा, पै गगना एशिया अपारा, मज माझी लपणे. आईके कुटिलाल मस्तका, धनुर्वेद त्र्यंबका, मी आत्मा असे एकेका भूतमात्राच्या ठाई. आंतुलीकडे मीची याचे अंतःकरणी, भूतांबाहेरी माझीच गवसणी, आदी मी निर्वाणी मध्यही मीची. जैसे मेघा या तळीवरी, एक आकाशचे आत बाहेरी, आणि आकाशीचे जाले अवधारी, असणेही आकाशी. पाठीलया जे वेळी जाती, ते वेळी आकाशाची होऊन ठाती, दैवी आदी स्थिती गती भूतांसी मी. ऐसे बहुवस आणि व्यापकपण, माझे विभूती योगे जाण, तरी जीवची करुणी श्रवण, ऐकोनी ऐक. याहीवरी त्या विभूती, सांगणे ठेले सुभद्रापती, सांगेन म्हणतले तुझ प्रती, या प्रदाना ऐके. हे बोलोनी तो कृपावंतू, म्हणे विष्णू मी आदित्यांतू, रवी मी रश्मिवंतू, सुप्रभाम माझी. मरुद्गळाच्या वर्गी, मरीची म्हणे मी शांगी, चंद्र मी गगनरंगी, तारा माझी. वेदांतू सामवेदू, तो मी म्हणे गोविंदू, देवा माझी मरुद्बंधू, महेंद्र तो मी. इंद्रिया माझी 11, मनते मी हे जाणावे, भूता माझी स्वभावे, चेतना ते मी. अशेषांही रुद्रा मांजारी, शंकर जो मदनारी, तो मी जे धरी भ्रांती काही. यक्षरक्ष गणांतू, शंभूचा सखा जो धनुवंतू, तो कुबेरू मी हे अनंतू, म्हणता जाहला. मग आठाही वसुमांजारी, पावकू तो मी अवधारी, शिखराथिलिया सर्वोपरी, मेरू तो मी. जो स्वर्गसिंहासना सावावो, सर्वज्ञ ते आधीचा ठावो, तो पुरहिता माझी रावो, बृहस्पती मी. त्रिभुवनींची या सेनापती, आतस्कंदू तो मी महामती, जो हरवीर्य अग्निसंगती, कृतिकांतू जाहला. सकळिका सरोवरांसी, माझी समुद्र तो मी जळराशी, महर्षी अंतू तपोराशी, भृगु तो मी. अशेषांची वाचा, माझी नटनाच सत्याचा, ते अक्षर एक मी वैकुंठीचा, वेलाळू म्हणे. समस्ताही यज्ञांच्या पैकी, जपयज्ञू तो मी ये लोकी, जो कर्मत्यागे प्रवणादिकी, निफजविजे. नामजपयज्ञू तो परम, बांधू न शके स्नानादी कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. सावरागिरी अंतू, पुण्यपुंज जो हिमवंतू, तो मी म्हणे कांतू, लक्ष्मी येचा. कल्पद्रुपहन परिजातू, गुणे चंदनुही वाढ विख्यातू, तरी या वृक्षजा अंतू, अश्वत्थू तो मी. देव ऋषी अंतू पांडवा, नारदू तो मी जाणावा, चित्ररथू मी गंधर्वा, सकळिका माझी. यया अशेषांही सिद्धा, माझी कपिलाचार्यू मी प्रबुद्धा, तुरंग जाता प्रसिद्धा, अंत उच्च श्रवामी. राजभूषण गजांतू, अर्जुना मी गा ऐरावतू, पयोराशी सुरमतितू, अमृतांशू तो मी. यया नरा माझी राजा, तो विभूती विशेष माझा, जया ते सकळ लोक प्रजा, होऊनी सेविती. पै आगवेया हातीयेरा, आंत व्रज मी ते मी धनुर्धरा, जे शतमुखोत्तीर्ण करा, आरुडोनी असे. धेनूमध्ये कामधेनू, ते मी म्हणे विश्वसुकेनू, जन्मवितयांत मदनू तो मी जाणे. सर्पकुळांत अधिष्ठाता, वासुकी गा मी कुंतीसुता, नागा माझी समजता, अनंतू तो मी. अगा यादसांतू, जो पश्चिम प्रमदेचा कांतू, तो वरुण मी हे अनंतू, सांगत असे. आणि पितृगणा समजता, माझी अर्यमा जो पितृदेवता, तो मी हे तत्वताम बोलत आहे. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियांच्या मानसांचा झाडा घेती, मग केली अनुरूप होती भोग नियमजे. तया नियमितीयम माझी यमू, जो कर्मसाक्षी धर्मू, तो मी म्हणे आत्मारामू, रमापती. अगा दैत्यांची या कुळी, प्रल्हादू तो मी न्याहाळी, म्हणूनी दैत्यभाव दिमेळी, लिंपे चीना. पै कळितया माझी महाकळू,
तो मी म्हणे गोपाळू, श्वापदा माझी शार्दूळू तो मी जाण, पक्षी जाती माझारी गरुड तो मी अवधारी, या लागी जो पाठीवरी वाहो शके माते, पृथ्वीची या पैसारा माझी घडी न लगता धनुर्धरा, एकेची उड्डाणे सातही सागरा प्रदक्षिणा करीजो, तया वहिलिया गतिमंता आंत पवनु तो मी पंडुसुता, शस्त्रधराम समस्ताम माझी श्रीराम तो मी, जेणे साकंडलिया धर्माचे कैवारे, आपण पया धनुष्य करोनी दुसरे, विजयलक्ष्मी एक मोहरे केली त्रेती, पाठी उभे ठाकुनी सुवेळी, प्रताप लंकेश्वरांची सिसाळी, गगनी उदो म्हणतया हस्तंबळी दिदली भूता, जेणे देवांचा मानू गिवसिला, धर्मासी जीर्णोद्धारू केला, सूर्यवंशी उदेला सूर्य जोका, जो हाती येरू परित जियांतू, रामचंद्र मे जानकी कांतू, मकर मी पुच्छवंतू, जळचरा माझी, पै समस्ताही वोघा, मध्ये जे भगीरथे आणिता गंगा, जनुने गिळली मग जंघा फाडुनी दिदली, ते त्रिभुवनैक सरिता, जान्हवी मी पंडुसुता, जळप्रवाहम समजता माझारी जाणे, ऐसेनी वेगळला सृष्टीपैकी, विभूती नाम सुता एकेकी, सगळे न जन्मसहस्त्रे अवलोकी, अर्ध्या नवती, जैसी अगवींची नक्षत्रे वेचावी, ऐसी चाड उपजेल जय जीवी, ते गगनाची बांधावी लोथ जेवी, का पृथ्वीये परमाणूंचा उगाणा घ्यावा, तरी भोगुलची काखे सुवावा, तैसा विस्तारू माझा पहावा, तरी जाणावे माते, जैसे साकांशी फुलफळ, एकी हेळा वेटाळू म्हणजे सकळ, तरी उपडनिया मूळ जेवी हाती घेपे, तेवी माझे विभूती विशेष, जरी जाणो पाहिजे ती अशेष, तरी स्वरूप निर्दोष जाणीजे माझे, एरवी वेगाळलिया विभूती, काही एक परिसती किती, म्हणवनी एकी हेळा महामती, सर्व मी जाण, मी आगवियेची सृष्टी, आदित्य मांधी किरीटी, ओतप्रोतपटी तंतू जेवी, ऐसिया व्यापका माते जे जाणावे, ते विभूती भेदे काय करावे, परी हे तुझी योग्यता नव्हे, म्हणवनी असो, काजे तुवा पुसलिया विभूती, म्हणवनी तिया आईक सुभद्रापती, तरी विद्यामांची प्रस्तुती, अध्यात्मविद्या ते मी, अगा बोलते यांची या ठाई, वादू तो मी पाही, जो शकळ शास्त्र समंते कही, सरे चीना, जो निर्वचू जाता बाढे, आईकतया उत्प्रेक्षे सळू चढे, जयावरी बोलतयांची गोडे बोलणी होती, ऐसा प्रतिपादना माझी वादू, तो मी म्हणे गोविंदू, अक्षरा माझी विशदू, अकारू तो मी, पैगा समासान माझारी, द्वंद्व तो मी अवधारी, मशका लागोनी ब्रह्मावेरी, ग्रासिता तो मी, मेरू मंदारादिका सर्वी, सहित पृथ्वी ते विरवी, जो एकार्णवा तेही जिरवी, जेथींचा तेथ, जो प्रळयत तेजा देत मिठी, सगळी या पवना ते गिळी किरीटी, आकाश जयाची या पोटी सामावले, ऐसा अपार जो काळू, तो मी म्हणे लक्ष्मी लिळू, मग पुढती सृष्टीचा मेळू, सृजिता तो मी, आणि सृजिली या भूतांचे मीची धरी, सकळा जीवनही मीची अवधारी, शेखी सर्वांते या संहारी, तेव्हा मृत्यूही मीची, आता स्त्रीगणांच्या पैकी, माझी या विभूती सात आणखी, तिया एक कवतिकी, सांगीज तिल, तरी नित्य नवीजे कीर्ती, अर्जुना ते माझी मूर्ती, आणि औदार्यसी जे संपत्ती, तेही मीची जाणे, आणि गा ते मी वाचा, जे सुखासनी न्यायाचा, आरुढोनी विवेकाचा, मार्गी चाले, देखिलेने पदार्थे, जे आठवुनी दे माते, ते स्मृतीही येथे, त्रिशुद्धी मी, पै स्वहिता अनुयायिनी, मेधा ते गा मी इयजनी, धृती मी त्रिभुवनी, क्षमा ते मी, एवं नारी माझारी, या सातही शक्ती मी अवधारी, ऐसे संसार गज केसरी, म्हणता जाहला, वेदराशीची या सामा, अंत बृहस्साम जे प्रियोत्तमा, ते मी म्हणे रामा, प्राणवेश्वरू, गायत्री छंद जे म्हणिजे, ते सकळा छंदा माझी माझे, स्वरूप हे जाणीजे, निभ्रांत तुवा, मासांत मार्गशिरू, तो मी म्हणे श्रांग धरू, ऋतुमांची कुसुमा करू, वसंतू तो मी, छळितया विंदाणा, माझी जूते मी विचक्षणा, म्हणवनी चोहटा चोरी परी कवडा, निवारू नये,
अगा अशेषांही तेजसाम आंत तेज ते मी भरवसाम विजयो मी कार्यदेशाम सकळा माझी जेणे चोखाळत दिसे न्याय तो व्यवसायात व्यवसाय माझे स्वरूप हे राय सुरांचा म्हणे सत्वाली थिलिया अंतू सत्व म्हणे मी अनंतू यादवा माझी श्रीमंतू तोची तो मी जो देवकी वसुदेवास्तव जाहला कुमारीसाठी गोकुळी गेला तो मी प्राणासकाट सकट पियाला पुतनेने नुगडता बाळपणाची फुली जेणे मी या अदानवी सृष्टी केली करी गिरी धरुनी उमानिली महेंद्र महिमा कालिंदीचे हृदयशल्य फेडिले जिणे मी या जळत गोकुळ राखिले वासरू स्वांसाठी लाविले विरंचीस पिसे प्रथम दशेचिये पहाटे माझी कंसाऐशी अवचाटे महादेडी अवचटे लीळाची नासिली हे काय किती एक सांगावे तुवाही देखिले ऐकिले असे आगवे तरी यादवा माझी जाणावे हेची स्वरूप माझे आणि सोमवंशी तुम्हा पांडवा माझी अर्जुन तो मी जाणावा म्हणून एकमेकांची या प्रेमभावा विघडून पडे संन्यासी तुवा होऊनी जनी चोरूनी नेली माझी भगिनी तरी विकल्पू नुपजे मनी मी तू दोन्ही स्वरूप एक मुनियांत व्यासदेव तो मी म्हणे यादव रावो कवीश्वरा माझी धैर्या ठावो उशनाचार्य तो मी अगा दमितया मांझारी अनिवार दंडू तो मी अवधारी जो मुंगी गेला योनी ब्रह्मा वेरी नियमित पावे पै सारासार निर्धारतिया धर्मज्ञानाचा पक्षु धरितया सकळ शास्त्रा माझी यया नीतिशास्त्र ते मी आगवियाची गुढा माझी मौन ते मी सुहाडा म्हणून न बोलतया पुढा श्रेष्ठाही नेण होय आगा ज्ञानींच्या ठाई ज्ञान ते मी पाही आता असं होय यया काही पार न देखो पै पर्जन्याची या धाराम वरी लेख करवेल धनुर्धरा का पृथ्वीची या तृणांकुरा होईल ठी पै मोहोदधीची या तरंगा व्यवस्था धरू नये जेवी गा तेवी माझी या विशेष लिंगा नाही मिती ऐशी आहे 7-5 प्रधाना विभूती सांगितले या तुझ अर्जुना तो हा उद्देशू जो गा मना आहाच गमला येरा विभूती विस्तारांसी काही एक सर्वता लेख नाही म्हणून परिसती तू काही आम्ही सांगो किती या लागी एकी हेळा तुझ दाऊ आता वर्मनिज तरी सर्वभूतांकुरे बीज विरुडत असे ते मी म्हणून साने थोर म्हणावे उंच नीच भाव सांडावे एकमीची ऐसे मानावे वस्तू जाता ते तरी यावरी साधारण ऐक पा आणि काही खूण तरी अर्जुना ते तू जाण विभूती माझी जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती आली आठाया तेथे जाण धनंजया विभूती माझी अथवा एकले एकबिंब गगनी प्रभा फाके त्रिभुवनी तेवी एकाकियाची सकळ जनी आज्ञा पाळिजे तया ते एकले जणी म्हण तो निर्धनया भाषा नेण काय कामधेनु सवे सर्वस्वहन चालत असे तिये ते जे जेधवा जो मागे ते एकसरेची प्रसवो लागे तेवी विश्वविभव तया अंगे होऊनी असती तया ते ओळखावया हेची संज्ञा जे जगे नमस्कारीचे आज्ञा ऐसे आथी ते जाण प्रज्ञा अवतार माझे आणि सामान्य विशेष हे जाणणे येत महादोष का जे मीची एक अशेष विश्व हे म्हणोनी तरी आता साधारण आणि सांगू ऐसा कैसे निपा कल्पावा विभागू वाया आपुलिये मतिवंगू भेदाचा लावावा एरवी तूप कासया घुसळावे अमृतकार रांधोनी अर्धे करावे हागा वायूची काय पाप डावे उजवे अंग आहे पै सूर्यबिंबासी पोटपाठी पाहता नासेल आपुली दिठी तेवी माझ्या स्वरूपी गोठी सामान्य विशेषांची नाही आणि सिनाना ही विभूती मज अपारा ते मविसिल किती म्हणवनी किंबहुना सुभद्रापती असो हे जाणणे आता पै माझेनी एके अंशे हे जग व्यापिले असे या लागी भेदू सांडोनी सरिसे साम्ये भज ऐसे विबुध भवन वसंते तेने विरक्ताचेनी एकांते बोलिले जेथे श्रीमंते श्रीकृष्ण देवे तेथ अर्जुन म्हणे स्वामी येतुले हे रासभ्य बोलिले तुम्ही जो जे भेदू एक आणि आम्ही सांडावा एकी हा हो सूर्य म्हणे काय जगाते अंधारे दवडा का परवते तेवी धसाळ म्हणो देवा तू ते तरी अधिक हा बोलू तुझे नामची एक कोणी वेळे
जयाची ये मुखासिका काना मिळे, तयाची या हृदयाते सांडून पळे, भेदुजी साच तो तू परब्रह्मची असके, मज दैवे दिदलासी हस्तोदके, तरी आता भेदू काय साके, देखावा कवणे, जी चंद्रबिंबांचा गाभारा, रिगलियावरीही उबारा, परी राणेपणे शांगधरा, बोला हे तुम्ही, तेथ सावियाची परितोषिणी देवे, अर्जुना ते आलिंगले जीवे, मग म्हणे तुवान कोपावे, आमुची या बोला, आम्ही तुझ भेदाची या वहाणी, सांगितली जे विभूतीची कहाणी, ते अभेदे काय अंतःकरणी, मानिली की न मने, हेची पहावया लागी, नावेक बोलिलो बाहेर रसियावडी भंगी, तव विभूती तुझ चांगी, आली या बोधा, तेथ अर्जुन म्हणे देवे, हे आपुले आपण जाणावे, परी देखतसे विश्व आघवे, तुवा भरले, पै राया तो पंडुसुतू, ऐसिये प्रतितीसी जाहला वरितू, या संजयाची या बोला निवांतू, धृतराष्ट्र राहे, की संजयो दुःखवलेनी अंतःकरणे, म्हणतसे नवल नव्हे दैव दवडणे, हा जीवे धाडसा आहे मी म्हणे, तवा अंतूही आंधळा, परी असतो हे अर्जुनू, स्वहिताचा वाढवी तसे मानू, की याहीवरी तया आणू, दिवंचा उपनला, म्हणे हेची हृदया अंतुली प्रतिती, बाहेरी अवतारो का डोळ्यांप्रती, इये आरतीची या पाऊली मती, उठती जाहली, मिया इहीची दोही डोळा, जोंबावे विश्वरूपा सकळा, एरवी हाव तो देवा आगळा, म्हणवनी करी, आजी तो कल्पतरूची शाखा, म्हणवनी वांजोळेन लगती देखा, जे जे येईल तयाची या मुखा, ते साचची करीतसे येरू, जो प्रल्हादची या बोला, विषाही सकट आपणची जाहला, तो सद्गुरु असे जोडला किरीटीसी, म्हणवनी विश्वरूप पुसवया लागी, पार्थरिगता होईल कवणे भंगी, ते सांगेन पुढलिये प्रसंगी, ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां दशमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः हरे नमः.